जय महाराष्ट्र। नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या माझ्या चॅनलमध्ये। याचं नाव आहे एनी टाइम एकाइन। तर मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राइब करा, कारण हा आपला मराठी चॅनल आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तर मित्रांनो, दे धक्का 2 या चित्रपटातलं एक नवं गाणं रिलीज करण्यात आलेलं आहे व्हिडिओ पॅलेस या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती, आणि गाण्याचं नाव आहे पुन्हा धक्का। आणि खरंच अतिशय उत्कृष्ट आणि इतकं अप्रतिम गाणं होतं। आणि अवधूत गुप्तेंना मी पर्सनली त्यांना मेसेज पाठवला, हे गाणं मला प्रचंड आवडलं। अवधूत गुप्तेंनी हे गाणं गायलेलं आहे आणि शमिका भिडे यांनी देखील हे गाणं गायलेलं आहे। आणि गाणं इतकं सुरेख आणि अप्रतिम आहे की सतत ते ऐकावंसं वाटतं, कारण त्याच्यामध्ये जे जे वाद्य ज्या प्रकारे त्यांचं यूज केलेलं आहे, त्यामुळे हे गाणं अतिशय अप्रतिम आहे। आणि हे गाणं ऐकताना पुढे जाऊन एक कडवं असं येतं, गणा धावरे मला पावरे, कसा लागेल इथं निभावरे। हे ज्या वेळेला येतं ना, तर त्यावेळेला खरंच आपल्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहतो। आणि ज्या प्रकारे अवधूत गुप्तेंनी हे गायलेलं आहे, म्हणजे बॉलिवूडमध्ये गाणं गावं तर जसं अरिजित सिंग आहे किंवा हिमेश रेशमिया आहे, तसं मराठीमध्ये अवधूत गुप्ते आहेत। त्यामुळे अवधूत गुप्तेंचा मी देखील एक मोठा फॅन आहे आणि पर्सनली मी त्यांना मेसेज देखील पाठवला की सर, आपलं गाणं हे अतिशय चाबूक झालेलं आहे आणि मजा आली हे गाणं बघताना। हे गाण्याचा जो मर्म आहे, म्हणजे हे गाणं एक त्याचं टायटल सॉन्ग आहे दे धक्काचं, आणि याचं मर्मच असं आहे की तुमच्या आयुष्यात समजा काही प्रॉब्लेम्स असतील तर पुन्हा एकदा धक्का द्या, डोंट क्विट, तुम्ही थांबू नका। आणि खरंच हे गाणं चांगल्या पद्धतीनं त्यांनी बनवलेलं आहे, सगळे वाद्य वगैरे। आणि हितेश मोडक सर, तुमचं म्युझिक खरंच अप्रतिम होतं आणि गाणं पुन्हा पुन्हा ऐकावंसं वाटतं, अशा प्रकारचं तुम्ही म्युझिक दिलेलं आहे। जेवढी काही वाद्य याच्यामध्ये वाजतात, आणि बेसिकली बँजो तर फुलचंद कोकाटे यांनी बँजो ज्या प्रकारे वाजवलेलं आहे, तर मजा येते गाणं ऐकताना। आणि जे काही गिटार आणि स्ट्रोक्स आहेत, तर ते ईसानी दे यांनी ज्या प्रकारे ते यूज केलेलं आहे या गाण्यामध्ये, खरंच सगळ्या गोष्टी ह्या अतिशय अप्रतिम होत्या। आणखी धन्यवाद मी लिरिसिस्ट जे आहेत मंदार चोळकर यांना देऊ इच्छितो। असे गाणे मराठी इंडस्ट्रीमध्ये बनता ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे। आणि प्रत्येक जो काही इथला आर्टिस्ट आहे, त्याचं तोंड भरून कौतुक मला नेहमीच करावंसं वाटतं, कारण मला मराठीतल्या प्रत्येक आर्टिस्टचा अभिमान आहे आणि गर्व देखील आहे की माझ्या मराठी इंडस्ट्रीमध्ये अतिशय चांगले आर्टिस्ट इथं ठासून भरलेला आहे। आणि त्यांच्यातला जो टॅलेंट आहे ना, तो नामानिराळा आहे, वेगळा आहे। आणि अवधूत गुप्ते यांचं पुन्हा एकदा मी मनापासून त्यांचे आभार मानतो की अतिशय उत्कृष्ट तुम्ही गाणं गायलेलं आहे। तुमचा जो काही गाण्याचा लहेजा आहे, अप्रतिम होतं हे गाणं खरंच, आणि मजा आली। तोडलंत सर तुम्ही अक्षरशः, इतकं अप्रतिम आणि सुरेख गाणं होतं हे। आणि याचे अनेक प्रोमोज देखील आलेले आहेत दे धक्का 2चे, त्यामुळे प्रचंड एक्साइटमेंट आहे फॅन्समध्ये। जे एक वेगळं फॅन क्लब आहे, सांगणं गरजेचं आहे। म्हणजे जसं हेरा फेरीचं जसं एक वेगळं फॅन क्लब आहे, तसंच दे धक्काचं देखील वेगळं फॅन क्लब आहे। त्यामुळे 5 ऑगस्टला म्हणजे नेक्स्ट 6 दिवसानंतर हा सिनेमा येतोय, तर खरंच ती जी एक्साइटमेंट आहे ना, ती खरंच मी कधी एकदाचा हा सिनेमा पाहतोय। आणि शक्य जर झालंच तर मी लोकांची रिव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करेल। चॅनल मॉनिटाईज नाही आहे, त्यामुळे लोकंसुद्धा आडकाठी करतात की यार रिव्ह्यू द्यावा का नाही। एखादा दुसरा असतो शहाणा माणूस, तर तो देऊन टाकतो रिव्ह्यू। तुम्हाला सर्वांना विनंती आहे की चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरात लवकर माझं चॅनल मॉनिटाईज होईल। आणि या संपूर्ण गाण्याला मी देईल 5 आउट ऑफ 5 स्टार। इतकं अप्रतिम आणि सुरेख गाणं आहे ना की या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे। आणि याच्यातले व्होकल्ससुद्धा ज्या प्रकारे राधिका भिडे यांनी गायलेलं आहे, अप्रतिम होतं हे संपूर्ण गाणं, त्यामुळे मजा आली हे गाणं ऐकताना। तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा। चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये। जय महाराष्ट्र।